रवींद्र वस्त्र निकेतनचे सर्व मिनी स्टोअर्स असंख्य व्हरायटींसह 51% भरघोस डिस्काउंट सह सेवेत. आमच्या सर्व मिनी स्टोअर्स मध्ये तोच दर तीच सेवा. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअर्सला भेट द्या. आमच्या शाखा आहेत आरवडे, तुंग, आरग, ढालगाव, पलूस, कवठे मंकाळ, कडेगाव, आटपाडी, खानापूर, शिरोळ, तासगाव, सावळज, सांगोला, जत, जयसिंगपूर, सांगली, संख, विटा, महिषाळ, भिवघाट, तसेच कर्नाटकातील शिरूर, रायबाग येथे सेवेत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. भोनेमाळ परिसरात नळाला अशुद्ध पाणी, इचलकरंजी पालिकेच्या भोंगळ कारभाराचा संताप. इचलकरंजी शहरातील भोनेमाळ परिसरातील असणाऱ्या गल्ली नंबर 2 मध्ये पिण्याच्या पाण्याच्या नळातून अशुद्ध पाणी येत असल्यामुळे तिथल्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. पाणीपुरवठा विभागातील या भोंगळ कारभारामुळे नागरिकातून संताप व्यक्त केला जात आहे. इचलकरंजी शहराला मुबलक स्वच्छ पाणी मिळावं यासाठी सर्वजण धडपडत असतात, पण गेल्या 20 वर्षापासून शहराला स्वच्छ व मुबलक पाणी काही मिळत नाही. शहराला 4 ते 5 दिवसाआड पाणी मिळत असतं. त्यातून शहरातील नागरिक पाणी काटकसर करून पुरवत असतात. तसेच शहरामध्ये मुख्य पाईपलाईनला गळती लागली आहे, त्यामुळे 1000 लिटर पाणी वाया जात आहे. शहरातील भोनेमाळ परिसरामध्ये नळाला अशुद्ध पाणी येत असल्यामुळे तिथल्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. शहरातील नागरिकांना दुर्गंधीयुक्त पाणी सोडत असल्यामुळे नागरिक हवालदिल झाले आहेत. नगरपालिका प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही याकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप येथील नागरिक करीत आहेत. आम्हाला शुद्ध पाणी कधी मिळणार असा सवाल सर्वसामान्य जनतेतून होऊ लागला आहे. नगरपालिकेच्या भोंगळ कारभाराला नागरिक वैतागले आहेत. महानकर न्यूजसाठी इचलकरंजीहून निखिल भिसे.